वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शनिवारी 6व्या दिवशी नगरसेवक पदासाठी 18 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत। आतापर्यंत एकूण 19 जणांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा वेंगुर्ला तहसीलदार ओमकार उतारी यांनी दिली। दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी आजपर्यंत एकही अर्ज दाखल करण्यात आला नाही। वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ झाला होता, मात्र गुरुवारपर्यंत एकही अर्ज दाखल झाला नव्हता। दरम्यान शुक्रवारी अमिता गावडे यांनी आपली एकमेव उमेदवारी दाखल केली होती। आज शनिवारी उबाटा शिवसेनेतर्फे नगरसेवक पदाचे एकूण 11 उमेदवारी अर्ज भरण्यात आले। यात पूजा सुशीला घाडी प्रभाग क्रमांक 2 राधिका राजाराम लोणे प्रभाग क्रमांक 7 श्रुती श्रीकांत गिरप प्रभाग क्रमांक 6 संदेश प्रभाकर निकम प्रभाग क्रमांक 8 अक्षय गुरुनाथ जाधव प्रभाग क्रमांक 9 अजित सुभाष राऊळ प्रभाग क्रमांक 4 संगीता संतोष नाईक प्रभाग क्रमांक 9 सुमन संदेश निकम प्रभाग क्रमांक 8 कोमल कमलाकर सरमळकर प्रभाग क्रमांक 4 रॅक्स ॲथोरिन परेरा प्रभाग क्रमांक 7 अंकिता अविनाश केरकर प्रभाग क्रमांक 10 यांचा समावेश आहे। तर काँग्रेसकडून सतोशीला विठ्ठल घाटकर प्रभाग क्रमांक 3 चेतन चंद्रमोहन कुबल प्रभाग क्रमांक 5 महेश सूर्यकांत डिचोलकर प्रभाग क्रमांक 6 दिविदास रमाकांत आरोलकर प्रभाग क्रमांक 3 कृतिका कमलाकांत कुबल प्रभाग क्रमांक 5 सतेज पुंडलिक मयेकर प्रभाग क्रमांक 8 आणि अमिता सुभाष गावडे प्रभाग क्रमांक 6 अशा 7 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत। तसंच अपक्ष उमेदवार नरेंद्र गुरुनाथ नाईक प्रभाग क्रमांक 4 यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे। दरम्यान अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना, शरद पवार आणि अजित पवार राष्ट्रवादी या पक्षाच्या एकाही उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला नाही। उद्या रविवारी व सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे।